नमस्कार, लोबसीज किचन मराठीमध्ये आज आपण थंडीच्या दिवसात सर्दी, खोकला, ताप यापासून आराम मिळावा म्हणून गरमागरम काढा बनवूया. चला तर काढा तयार करण्यासाठी इथे 14 ते 15 तुळशीची पाने घेतली. छोटी आहे म्हणून 2 तमालपत्र घेतले, मोठे असेल तर एकच घ्यायचे. 3 हिरवी वेलची, 7-8 लवंग, 10 ते 12 मिरे, अर्धा छोटा चमचा ओवा, 1.5 इंच आले सालीसकट घेतले आहे आणि ते किसून घ्यायचे आहे. 1 इंच दालचिनी व 2 चिमूट हळद घेतली. आता खलबत्त्यात आधी मिरे, लवंग, ओवा, वेलची बारीक करून घेऊ. दालचिनी पण बारीक करायची आहे. ओवा, लवंग, मिरे बारीक करून झालेले आहे. तर आता पातेल्यात 3 कप पाणी घेऊ आणि तुळशीची पाने, तमालपत्र, किसलेले आले व खलबत्त्यात बारीक केलेले मसाले टाकून चमच्याने चांगले हलवून घ्यायचे आणि हाय टू मीडियम फ्लेमवर सुरुवातीला पाण्याला उकळी आली की चमच्याने ढवळून मीडियम टू लो फ्लेमवर 10 ते 12 मिनिट काढा उकळू द्यायचा. 10 ते 12 मिनिटांनी 2 चिमूट हळद टाकून काढ्याला परत 1 मिनिट उकळी येऊ द्यायची. तुम्हाला काढ्याला थोडी गुळमटचव हवी असल्यास काढा गाळल्यानंतर 1 छोटा चमचा मध म्हणजे सहज घेतले तरी चालेल किंवा काढा उकळत असताना 1 छोटा गुळाचा खडा घेतला तरी चालेल. 1 मिनिट झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि गरम गरम काढा गाळून घ्यायचा व गरम गरमच प्यायला द्यायचा. थंडीच्या दिवसांमध्ये हा काढा प्यायल्यामुळे सर्दी, खोकला, तापापासून खूप आराम मिळतो. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.